बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करता अल्लाहचे नावीन जे कोण व्हडलो मेहरबान आणि बल्लीकस रहम करतलो वाटे। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सवस तारीफो अल्लाह सबबकस अशे जे कोण सवस जहांचो रब वाटे। अर्रहमानिर्रहीम। व्हडलो मेहरबान आणि बल्लीकस रहम करतलो। मालिकी यौमिद्दीन। क़ियामते दिसाचो मालिक। इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। ए अल्लाह आम्ही तुझी कस इबादत करता हूँ आणि तुझ्याकडे कस मदत मागता हूँ। इहदिनस सिरातल मुस्तकीम। आमका सही वाटेर चालव। सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। ती माणसाची वाटेर जे कोणार तुझो इनाम झाला हा, जे कोणार तुझो गजब नाजिल जाल नाही आणि जे कोणी गुमराह जाल नाही। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करता अल्लाहचे नावीन जे कोण व्हडलो मेहरबान आणि भलीकस रहम करतलो वाटे। अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फीहि हुदल लिलमुत्तक़ीन। इसली किताब हे जे भितर कन्यू शक नाही, हिदायत त्यांचे सबब जे कोण अल्लाह बीतात। الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما रज़क़नाहुम युनफ़िक़ून। जे कोण गैब ऊपर ईमान हडतात, नमाज कायम करतात आणि जे काही रिस्क आम्ही त्यांना दिला हा तेजे तलान खर्च करतात। والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون। आणि जे कोणती किताब तुमच्या ऊपर नाजिल करून गेली शे यानी कुरान, आणि जे कोणती किताबे तुमच्यानु पुढे नाजिल करून गेली शे तेजे ऊपर को ईमान धरवतात आणि आखिरत ऊपर यकीन धरवतात। أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون। ही माणसे आपले रब्बा तर्फीन हिदायत ऊपर वाटेत आणि ही कस माणसे कामयाब वाटेत। إن الذين كفروا سواء عليهم أنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون। यकीनन जे कोणती माणसे ही सवस जापनाचो इन्कार करतात त्यांका भिवणवचे या भिवणवेनातून रावचे एकच असे, कोणती सूरतेन ते ईमान हडूचे नाही। ختم الله على قلوبهم وعلى سمعهم وعلى أبصارهم غشاوة ولهم عذاب عظيم। अल्लाह ह्यांचे दिलार आणि ह्यांचे कानार मोहर लावून वाटे आणि ह्यांचे डोलार पर्दो पडून असे आणि ह्यांचे सबब सख्त अजाब असे। ومن الناس من يقول آمنا بالله وباليوم الآخر وما هم بمؤمنين। थोकडी माणसे इसलिकं वाटेत जे कोण बोलतात की आम्ही अल्लाह ऊपर आणि क़यामते दिसा ऊपर ईमान हडला हा, लेकिन ते हकीकत भीतर ईमान वाले नोय। يخادعون الله والذين آمنوا وما يخدعون إلا أنفسهم وما يشعرون। ही माणसे अल्लाह आणि ईमान हडली माणसा धोका देते वाटेत, बल्कि हेन आपला आपण धोका देते वाटेत आणि हेनका वलखदार नाही। في قلوبهم مرض فزادهم الله مرضا ولهم عذاب أليم بما كانوا يكذبون। ह्यांचे दिलात रोग असे ता सबब अल्लाह ह्यांचे रोगा बिजी भडवलो आणि ह्यांचे सबब हेन झूठ बोलूचान बदतरीन अजाब असे।
وإذا قيل لهم لا تفسدوا في الأرض قالوا إنما نحن مصلحون. आणि जेता हेंचेकडे सांगून वता की जमिनीर फसाद करू नाखात हेन बलतात की आम्ही इस्लाह करतले वाटेव. ألا إنهم هم المفسدون ولكن لا يشعرون. वलखून राया हकीकत भितर ही कस माणसे फसाद करतली मगर हेनका हेजो वलखदार नाय. وإذا قيل لهم آمنوا كما آمن الناس قالوا أنؤمن كما آمن السفهاء ألا إنهم هم السفهاء ولكن لا يعلمون. आणि जेता हेंचेकडे सांगून वता की तुम्ही तिशिकस इमान हडा जिशी दुसरी माणसे इमान हडला हा यानी सहाबा कराम तेता हेन जवाब देतात का आम्ही बेवकूफ माणसा परीन इमान हडियाव. खबरदार यकीनन ही कस माणसे बेवकूफ मगर हेन वलखे नाय. وإذا لقوا الذين آمنوا قالوا آمنا وإذا خلوا إلى شياطينهم قالوا إنا معكم إنما نحن مستهزئون. जेता इमान हडली माणसा सरीन हेन मिळतात बलतात की आम्ही को इमान हडलाव. आणि जेता आपल्या शैतानाची मजलिस भितर वतात बलतात आम्ही तुमचे सरीन वाटेव आम्ही त्यांचे सरीन मजाक करते होते. الله يستهزئ بهم ويمدهم في طغيانهم يعمهون. अल्लाह हेंचे सरीन मजाक करते वाटे आणि हेनका हेंची सरकशी भितर ढील देते वाटे के हेन भटकते वाटेत. أولئك الذين اشتروا الضلالة بالهدى فما ربحت تجارتهم وما كانوا مهتدين. ही माणसे ती कस जे कोण हिदायत देऊन गुमराही मोला घेतला हा मगर हेंचो कारोबार फायदामंद जाल नाय आणि हिदायत को हेंका मिलल नाय. مثلهم كمثل الذي استوقد نارا فلما أضاءت ما حوله ذهب الله بنورهم وتركهم في ظلمات لا يبصرون. हेंची मिसाल ते माणसा परीनाशे जे कोण उजो जलवलो बिजी जेता ते उजान अस्पीरची सवत चिजो रोशन झाली अल्लाह तेंचो उजवाड वापस घेतलो आणि तेंका इसल्या अंधरात सोडलो की तेंका न्यू पलव सकले नाय. صم بكم عمي فهم لا يرجعون. तई केप्पे मोने आणि कुड्डे वाटेत ता सब तई वापस येऊचे नाय. أو كصيب من السماء فيه ظلمات ورعد وبرق يجعلون أصابعهم في آذانهم من الصواعق حذر الموت والله محيط بالكافرين. या ह्यांची मिसाल इसली की आसमाना वैलान वडलो पाऊस पडते असे पावसा सरीन काली काली मोड आणि ईज गुडगुडो असे ईज गुडगुडाच्या आवाजान मौता भिवून आपले कानात अंगुठ्यो खसवतात आणि अल्लाह काफिरा घेरून वाटे. يكاد البرق يخطف أبصارهم كلما أضاء لهم مشوا فيه وإذا أظلم عليهم قاموا ولو شاء الله لذهب بسمعهم وأبصارهم إن الله على كل شيء قدير. ईदेचे उजवाळान भल्ली धक्कन ह्यांचे डोले खतम जाऊ शकता. जेता उजवाळ पडता हेन चिमखू सुरू करतात आणि जेता अंधार पडता उभे राहतात आणि अल्लाह चालान ह्यांचे ऐकणे आणि पलने लुसून घेऊ शकता. यकीनन अल्लाह हर चीजे ऊपर कुदरत दवता. يا أيها الناس اعبدوا ربكم الذي خلقكم والذين من قبلكم لعلكم تتقون. ए माणसानू तुम्ही आपल्या रब्बाची इबादत करा जे कोण तुमका पैदा केलो आणि तुमच्यानु फुडली माणसा को पैदा केलो ताके हे वलखून तुम्ही अल्लाहचे भे दरवा
الذي جعل لكم الأرض فراشا والسماء بناء وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم فلا تجعلوا لله أندادا وأنتم تعلمون. तो कस अल्लाह जे कोण तुमचे सबब जमिनीये फर्श कैलाटे आणि आसमाना धाबो आणि आसमाना वैलान पाणी रसवलाटे पाणीयान खावच्या सबब हर किस्माचे फल फ्रूट पैदा कैलाटे ता सबब तुम्ही जाणून वळखून कोणा को अल्लाह सरीन शरीक करू नाखात. وإن كنتم في ريب مما نزلنا على عبدنا فأتوا بسورة من مثله وادعوا شهداءكم من دون الله إن كنتم صادقين. आणि अगर तुमका आमचे तर्फीन आपले बंदावर उतरवल्ली किताबात शक असे तरी तुम्ही हे जे परीन एक सुरो हाडून दाखडा आणि अल्लाह सोडून आपली मदत करताला आपवा अगर तुम्ही सच्चा वाटेत. فإن لم تفعلوا ولن تفعلوا فاتقوا النار التي وقودها الناس والحجارة أعدت للكافرين. अगर तुम्ही हाडूचे नाही आणि तुम्ही हरगिज हाडू शकूचे नाही तरी तुम्ही ते उजान भिवून राया जे कोणते उजाची काठी माणसे आणि फाथरे रातली जे काफिरा सबब तयार करून गेला हा. وبشر الذين آمنوا وعملوا الصالحات أن لهم جنات تجري من تحتها الأنهار كلما رزقوا منها من ثمرة رزقا قالوا هذا الذي رزقنا من قبل وأتوا به متشابها ولهم فيها أزواج مطهرة وهم فيها خالدون. आणि खुशखबरी देसा ती माणसा जे कोण ईमान हाडले आणि नेक अमल केले की त्यांचे सबब इसले बागात असे की त्यांचे खाल न्हयो जारी रातली जेता हेंका कोणतो फल खावच्या सबब देऊन वतलो ते बलतले की इसलो फल हेजानू फुडे दुनिया भितर आमका खाऊ घालून गेलो होतो आणि हे जे मुशाबेह फल त्यांच्याकडे हाडून वतलो आणि त्यांचे सबब तिंगा पाक दामन मेल्यो रातली आणि ते तिंगा हमेशा हमेश रातले. إن الله لا يستحيي أن يضرب مثلا ما بعوضة فما فوقها فأما الذين آمنوا فيعلمون أنه الحق من ربهم وأما الذين كفروا فيقولون ماذا أراد الله بهذا مثلا يضل به كثيرا ويهدي به كثيرا وما يضل به إلا الفاسقين. यकीनन अल्लाह मूरम या तेजेन कमतर चीजेची मिसाल देऊच्या शर्मवे नाही आणि ती माणसे जे कोण ईमान हाडला हा ते यकीन धरवतात की हो कलाम त्यांचे परवरदिगार तर्फीन हक असे आणि जे कोण इन्कार करतात ते बोलतात की ही मिसालेन अल्लाह का सांगू चाहता हे जो जवाब हो की ही मिसालेन अल्लाह बल्लीसा माणसा गुमराह करता आणि बल्लीसा माणसा हिदायत देता आणि गुमराह करता तीकच माणसा जे कोण नाफरमान वाटेत. الذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك هم الخاسرون. जे कोण अल्लाह सरीन मजबूत वादा कैला मग तोडतात आणि जे कोण अल्लाह तर्फीन रिश्ते जोडूचे हुकमा सोडून रिश्ते तोडतात आणि जमीन भितर फसाद करतात हकीकत भितर हीकच माणसे नुकसान अखलतले वाटेत. كيف تكفرون بالله وكنتم أمواتا فأحياكم ثم يميتكم ثم يحييكم ثم إليه ترجعون. का सबब तुम्ही अल्लाहचो इन्कार करतात जेता की तुम्ही बेजान वते तुमका तो जिंदगी देलो आणि दुबारा तुमका मौत देतलो आणि जिंदा करतलो बीजी तेजेकडे कस तुमका वापस करून वतले.
هو الذي خلق لكم ما في الأرض جميعا ثم استوى إلى السماء فسواهن 7 سماوات وهو بكل شيء عليم. तो कस अल्लाह जे कोण जमिनीत असली सावस चीजो तुमचे सबब कस पैदा कैलो मग आसमाना हरी मुतवज्जा जालो आणि 7 आसमान बराबर पैदा कैलो आणि तो हर चीजेचो इल्म धरवतलो वाटे. وإذ قال ربك للملائكة إني جاعل في الأرض خليفة قالوا وتجعل فيها من يفسد فيها ويسفك الدماء ونحن نسبح بحمدك ونقدس لك قال إني أعلم ما لا تعلمون. आणि तो वक्त अटव करा जेता तुमचे परवरदिगार फरिश्ताकडे सांगलो की मी जमिनीर आपलो जानशीन करतलो वाटे. ते फरिश्ते बल्ले का तू जमिनीर इस्लाक जानशीन करता जे कोण फसाद करतलो आणि खून खराबा करतलो. हालांकि आम्ही तुझी तारीफ सरीन पाकी बयान करते वाटे हूँ आणि तुझी तकदीस करते वाटे हूँ. अल्लाह जवाब देलो मोजेकडे जे कोणते इल्म असे तुमचेकडे नाही. وعلم آدم الأسماء كلها ثم عرضهم على الملائكة فقال أنبئوني بأسماء هؤلاء إن كنتم صادقين. आणि अल्लाह आदमा सव्वस चीजाची नावे शिकवलो आणि फरिश्ता सम्मे पेश केलो आणि बल्लो अगर तुम्ही सच्चा वाटेत तरीन ही चीजाची नावे सांगा. قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم. ते जवाब दिले तुझी जात सव्वस कमियापासून पाक असे आमचेकडे तेटलोकच इल्म असे जे काय तू आमका देलाटे. यकीनन तू कस हर चीजेचो इल्म धरवतलो आणि वडलो हिकमत वालो वाटे. قال يا آدم أنبئهم بأسمائهم فلما أنبأهم بأسمائهم قال ألم أقل لكم إني أعلم غيب السماوات والأرض وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون. अल्लाह बल्लो ए आदम तू हिनका ही चीजाची नावे सांग आणि जेता तई यानी आदम तेंका फरिश्ता ती चीजाची नावे सांगले. अल्लाह बल्लो मी तुमका सांगलो नव्हतो की जमिनीत आणि आसमानात निकून असली चीजेचो इल्म माका असे आणि ती सव्वत चीजाचो इल्म माका असे जे काय तुम्ही जाहीर करतात आणि निकवतात. وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس أبى واستكبر وكان من الكافرين. आणि जे केता आम्ही फरिश्ताकडे सांगले की तुम्ही आदमा श्रद्धा करा सम्यू श्रद्धा कैले. इब्लीस कैल लाय तो इन्कार कैलो आणि गुरूर दाखडलो आणि तो नाफरमानी करतला तलो होतो. وقلنا يا آدم اسكن أنت وزوجك الجنة وكلا منها رغدا حيث شئتما ولا تقربا هذه الشجرة فتكونا من الظالمين. आणि आम्ही सांगलाव ए आदम तू आणि तुझी मेली दोघीव जनतेत राया आणि खेकास तिंगा वसून मन असले निक्के परीन खाया पिया मगर हे झाडाकडे वसू नखात वरना तुम्ही जालिम जातले. فأزلهما الشيطان عنها فأخرجهما مما كانا فيه وقلنا اهبطوا بعضكم لبعض عدو ولكم في الأرض مستقر ومتاع إلى حين. बिजी शैतान तेंका भेकवलो आणि झेके यानी जनतेत ते वते तिंगा टिकून काढलो आणि आम्ही बल्ले हाल डवा तुम्ही एक दुसराचे दुश्मन आणि एक मुद्दत सर तुमचे सबब जमिनीवर रावचो ठिकाणा आणि सामान असे. فتلقى آدم من ربه كلمات فتاب عليه إنه هو التواب الرحيم. ते वक्तार आदम आपले रब्बाकडे चंद कलिमात शिकून तौबा कैले तरीन अल्लाह त्यांची तौबा कबूल कैलो
यकीनन अल्लाह वल्लो तौबा कबूल करतलो आणि बल्ली रहम करतलो वाटे. قل اهبطوا منها جميعا فإما يأتينكم مني هدى فمن تبع هداي فلا خوف عليهم ولا هم يحزنون. आम्ही सांगले की तुम्ही सामने हिंगा टिकून खाल डवा. बिजी जे केता मोजी हिदायत तुमच्याकडे येतली तरी जे कोण मोजी हिदायतची पैरवी करतले तेंचेर कोणते किस्माचो न खौफ रातलो आणि न ते गम करतले. والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب النار هم فيها خالدون. يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأوفوا بعهدي أوف بعهدكم وإياي فارهبون. ए बनी इस्राईल, मी तुमचेर केल्ली नामताचो आठव करा आणि तुम्ही मोजे सरीन केल्लो वादा पुरा करा. मी तुमचो वादा पुरा करता आणि माकाकच भिया. وآمنوا بما أنزلت مصدقا لما معكم ولا تكونوا أول كافر به ولا تشتروا بآياتي ثمنا قليلا وإياي فاتقون. आणि मी नादिल केली ती किताबा उपर ईमान हाडा जे कोणती किताब तुमचेकडे असली किताबाची तसदीक करता आणि तुम्ही तेजो इन्कार करतली पहिली माणसे जाऊ नखात आणि मोजे आयता मामूली किंमत घेऊन इकू नखात आणि मोजेंकस भिया. ولا تلبسوا الحق بالباطل وتكتموا الحق وأنتم تعلمون. आणि बातील सरीन हक मिळवून गुळमुळ करू नखात आणि जाणून वलखून हक निकवू नखात. وأقيموا الصلاة وآتوا الزكاة واركعوا مع الراكعين. आणि नमाज कायम करा आणि जकात अदा करा आणि रुकू करतला सरीन रुकू करा. أتأمرون الناس بالبر وتنسون أنفسكم وأنتم تتلون الكتاب أفلا تعقلون. का तुम्ही माणसा नेकीचे हुकूम देतात आणि खुद आपला काटव सरतात हालांकि तुम्ही किताबाची तिलावत करतात. का बिजी तुमका वलखजार नाही. واستعينوا بالصبر والصلاة وإنها لكبيرة إلا على الخاشعين. सब्र करा आणि नावजेन मदद हासिल करा. यकीनन हे बल्ली मुश्किल काम हा सिर्फ ती माणसा सबब नोय जे कोण अल्लाह बीतात. الذين يظنون أنهم ملاقو ربهم وأنهم إليه راجعون. जे कोण आपल्या रब्बाची मुलाकात चो आणि वापस तेजेकडे कस वसूचो यकीन धरवतात. يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين. ए बनी इस्राईल, मी तुमचेर केल्ली नेमताचो आठव करा आणि तो वक्त आठव करा जेता मी तुमका सगळी दुनियाची माणसा उपर फजिलत दिलो होतो. واتقوا يوما لا تجزي نفس عن نفس شيئا ولا يقبل منها شفاعة ولا يؤخذ منها عدل ولا هم ينصرون. आणि ते दिसान भिया जेता कोणी कोणाचे कामा पडूचे नाही आणि कोणाचे सिफारिश कबूल करून वसूचे नाही आणि न इवज भितर कोणतो बदला घेऊन वतलो आणि न ह्यांची कोणती मदत करून वतली. وإذ نجيناكم من آل فرعون يسومونكم سوء العذاب يذبحون أبناءكم ويستحيون نساءكم وفي ذلكم بلاء من ربكم عظيم. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही तुमका फिरवण्याचे खानदानान नजात देलाव जे कोण तुमका सख्त अजाब देतो होतो तुमचे आमुले चढवा दबाह करून खाणकी करतो होतो आणि तुमचे आबुली चढवा जिंदा राहून सोडतो होतो. हे जे तुमचे रब्बा तर्फीन तुमची वडली आजमाईश होती.
وإذ فرقنا بكم البحر فأنجيناكم وأغرقنا آل فرعون وأنتم تنظرون. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही तुमच्या सबब दर्या तलान वाट काढला आणि आम्ही तुमका वरवला आणि फिरौनाचे खानदाना तुमचे डोला सम्मे बुडवला. وإذ واعدنا موسى 40 ليلة ثم اتخذتم العجل من بعده وأنتم ظالمون. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही मूसा 40 दिसाचे वादा उपर अपवला तेता त्यांचे पाठीर तुम्ही पाड्डू आपलं माबूद कैले आणि तुम्ही ज्यादती करतले वते. ثم عفونا عنكم من بعد ذلك لعلكم تشكرون. हे जे मग आम्ही तुमका माफ कैला की शायद तुम्ही शुक्र करू शुरू करतले. وإذ آتينا موسى الكتاب والفرقان لعلكم تهتدون. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही मूसा तुमची हिदायत सबब किताब आणि फुरकान अता कैला. وإذ قال موسى لقومه يا قوم إنكم ظلمتم أنفسكم باتخاذكم العجل فتوبوا إلى بارئكم فاقتلوا أنفسكم ذلكم خير لكم عند بارئكم فتاب عليكم إنه هو التواب الرحيم. आणि तो वक्त आठव करा जेता मूसा आपल्या कौमाकडे सांगले ए मोजी कौमाची माणसानू तुम्ही पाड्डुआ माबूद करून आपल्यावर जुल्म कैला हा ता सबब तुम्ही आपला पैदा करतले अल्लाहकडे तौबा करा आणि एकला दुसरा हातीन आपला कत्ल करा. हे तुमचे सबब तुमचे पैदा करतलाकडे बेहतर असे बिजी तो तुमची तौबा कबूल कैलो. बेशक तो कस तौबा कबूल करतलो आणि वडलो रहम करतलो वाटे. وإذ قلتم يا موسى لن نؤمن لك حتى نرى الله جهرة فأخذتكم الصاعقة وأنتم تنظرون. आणि तो वक्त आठव करा जेता तुम्ही बल्ले ए मूसा आम्ही तुमची जापनाव पर हरगिज ईमान हडूचे नाही देता सर आम्ही अल्लाह आमचे साम्य पलवचे नाही. 30 घडीये तुमचे रीस पडली आणि तुम्ही पलते राहिले. ثم بعثناكم من بعد موتكم لعلكم تشكرون. बीजी तुम्ही मेला मग तुमका जिंदा कैला की शायद तुम्ही शुक्रगुजार जातले. وظللنا عليكم الغمام وأنزلنا عليكم المن والسلوى كلوا من طيبات ما رزقناكم وما ظلمونا ولكن كانوا أنفسهم يظلمون. आणि आम्ही तुमचेर मोडीची सट्टी कैले आणि मन आणि सलवा उतरवले. आम्ही तुमका दिल्ली हलाल रोदी खाया ते आमचे कान्यू बिघडवले नाही बल्कि ते आपलेर खुद जुल्म करते होते. وإذ قلنا ادخلوا هذه القرية فكلوا منها حيث شئتم رغدا وادخلوا الباب سجدا وقولوا حطة نغفر لكم خطاياكم وسنزيد المحسنين. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही हुकम दिले की हे गावात वसा आणि आपली मर्देन मन भरून खाया आणि हित्ततून याने आम्ही मगफिरत चाहता हूँ बलते खमून दारा टिकून भितर वसा आम्ही तुमचे गुनाह माफ करतला आणि निके काम करतला मजीद देतला. فبدل الذين ظلموا قولا غير الذي قيل لهم فأنزلنا على الذين ظلموا رجزا من السماء بما كانوا يفسقون. तरीन जालिम माणसे तीच आपणा बदलवले जे काही त्यांच्याकडे सांगून गेले होते ता सबब आम्ही जालिम माणसार त्यांचे गुनाहचे बदला आसमाना वैलान सख्त अजाब नाजिल कैला. وإذ استسقى موسى لقومه فقلنا اضرب بعصاك الحجر فانفجرت منه 12 عينا قد علم كل أناس مشربهم كلوا واشربوا من رزق الله ولا تعثوا في الأرض مفسدين. आणि तो वक्त आठव करा जेता मूसा आपले कौमा सबब अल्लाहकडे पाणी मागले तेता आम्ही सांगले की आपलो बोडो फातरार मारा. हे जेन ते जे तलान 12 चष्मे जारी झाले. सवस कबीला आपले चष्माचो इल्म झालो. मूसा आपले कौमाकडे बल्ले
अल्लाह दिल्लो रिस्क खाया आणि पिया आणि जमिनियों पर फसाद करते घू नखात. وإذ قلتم يا موسى لن نصبر على طعام واحد فادع لنا ربك يخرج لنا مما تنبت الأرض من بقلها وقثائها وفومها وعدسها وبصلها قال أتستبدلون الذي هو أدنى بالذي هو خير اهبطوا مصرا فإن لكم ما سألتم وضربت عليهم الذلة والمسكنة وباءوا بغضب من الله وضربت عليهم المسكنة وباءوا بغضب من الله ذلك بأنهم كانوا يكفرون بآيات الله ويقتلون النبيين بغير الحق ذلك بما عصوا وكانوا يعتدون. आणि तो वक्त आठव करा जेता तुम्ही बल्ले ए मूसा आम्ही एक किस्माचे खानार हरगिज सबर करू शकूचे नाही. ता सबब तुम्ही आमचे सबब आपले रब्बाकडे दुआ करा की तो आमचे सबब जमिनीची पैदावार तरकारी तवशी लसूण दाल आणि पियाव पैदा करो. मूसा बल्ले का तुम्ही निक्की चीजो सोडून कमतर चीज घेतले इशिकच चाहतात तरी तुम्ही कोणत्या गावात वसा तिंगा तुमका तुम्ही जे काही मागता चवच चीजो मिळतली. आणि ह्यांची ही साख असलतेन त्यांचेर जिल्लत आणि बदहाली घालून गेली आणि ते अल्लाहच्या गजबाचो शिकार झाले. हे चवच या सबब की ते अल्लाहच्या आयातचो इन्कार करते होते आणि नबियाचो नाहक कत्ल करते होते आणि हो त्यांची नाफरमानीचो बदला हो आणि ते जे काही जादती करते होते. إن الذين آمنوا والذين هادوا والنصارى والصابئين من آمن بالله واليوم الآخر وعمل صالحا فلهم أجرهم عند ربهم ولا خوف عليهم ولا هم يحزنون. यकीनन जे कोण ईमान हाडले आणि जे कोण यहुदी झाले आणि जे कोण नसरानी झाले या स्वाबी यानी हजरत याया अलैहिस्सलाम मानतली माणसे जे कोण अल्लाह उपर आणि आखिरतचे दिसा उपर ईमान हाडले आणि नेक अमल केले त्यांचे सबब त्यांचे रब्बाकडे अजर असे न त्यांका खौफ रातलो आणि न ते गमगीन जातले. وإذ أخذنا ميثاقكم ورفعنا فوقكم الطور خذوا ما آتيناكم بقوة واذكروا ما فيه لعلكم تتقون. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही तूर गुळा तुमच्या उपर आखलून तुमच्याकडे ओहद घेतला आणि आम्ही तुमच्याकडे सांगला जे काही किताब आम्ही तुमका दिले ते का मजबूती सरीन धरा आणि जे काही हे जे भितर असे ते का आठव धरवा उम्मीद असे की तुम्ही मुत्तकी जातले. ثم توليتم من بعد ذلك فلولا فضل الله عليكم ورحمته لكنتم من الخاسرين. लेकिन तुम्ही हे जे मक्को पाठ भोडवले अगर तुमचेर अल्लाहचो फजल आणि तेजी रहमत राहती नाही तरी तुम्ही नुकसान खलतला तले जाते. ولقد علمتم الذين اعتدوا منكم في السبت فقلنا لهم كونوا قردة خاسئين. आणि यकीनन तुमका ती माणसाचो इल्म असे जे कोण तुमचे तले सनवार दिसा बाबत जादती केले तरी आम्ही त्यांना सांगले की तुम्ही जलील माकडे जाया. فجعلناها نكالا لما بين يديها وما خلفها وموعظة للمتقين. ता सबब आम्ही ह्यांका फुडली आणि मगली माणसा सबब इब्रतचो सामान कैला आणि मुत्तकी माणसा सबब नसीहत. وإذ قال موسى لقومه إن الله يأمركم أن تذبحوا بقرة قالوا أتتخذنا هزوا قال أعوذ بالله أن أكون من الجاهلين. आणि तो वक्त आठव करा जेता मूसा आपली कौमाकडे सांगले अल्लाह तुमका एक गाय जबा करूचो हुकम देता तई बल्ले का तुम्ही आमचो मजाक उडवते वाटेत. मूसा जवाब दिले मी जाहिल जाऊच्या पासून अल्लाहची पनाह मागता. قالوا ادع لنا ربك يبين لنا ما هي
قال إنه يقول إنها بقرة لا فارض ولا بكر عوان بين ذلك فافعلوا ما تؤمرون. ते मुसाची कौमाची माणसे बोलले की तुम्ही तुमच्या रब्बाकडे पुसा की गाय का किस्माची रावकास. मुसा बोलले की अल्लाह फरमवता की गाय उमरेन न धाकली रावकास आणि न वडली बल्कि धर्मल्ली रावकास. ता सबब अमल करा ते हुक्मा ऊपर जे काय तुमका देऊन वते असे. قالوا ادع لنا ربك يبين لنا ما لونها قال إنه يقول إنها بقرة صفراء فاقع لونها تسر الناظرين. ते बीजी बोलले की तुम्ही तुमच्या रब्बाकडे पुसा की हे जो रंग किसलो रावकास. मुसा बोलले अल्लाह फरमवता ही गाय हलदवी गजगजती रावकास के पलतला खोशी जावकास. قالوا ادع لنا ربك يبين لنا ما هي إن البقرة شابه علينا وإنا إن شاء الله لمهتدون. बीजी बोलले की तुम्ही आपले परवरदिगार कडे पुसा की गाय किसली रावकास. यकीनन गायो आमका एकच दाखडता. इंशाअल्लाह आम्ही शोधून काढतला. قال إنه يقول إنها بقرة لا ذلول تثير الأرض ولا تسقي الحرث مسلمة لا شية فيها قالوا الآن جئت بالحق فذبحوها وما كادوا يفعلون. मुसा सांगले अल्लाह फरमवता की ती गाय जमिनीवर गादी उडवतली आणि गादात पाणी घालतली राव नजे. ती गाय सही सालिम बेआईब रावकास काही ऊन नातल्ली रावकास. तई बल्ले एता तुम्ही बराबर सांगले. ते ही गाय जबाह कैले हालांकि तई करू शकतले नव्हते. وإذ قتلتم نفسا فادارأتم فيها والله مخرج ما كنتم تكتمون. आणि जेता तुम्ही एक माणसा कत्ल कैले आणि तेजे बारा तुम्ही आपस भीतर इख्तिलाफ कैले आणि तुम्ही मख्फी दरवले अल्लाह जाहीर करून रातलो. فقلنا اضربوه ببعضها كذلك يحيي الله الموتى ويريكم آياته لعلكم تعقلون. बीजे आम्ही हुकम दिले की गायेचे मासा खाणू घेऊन ते का यानी मक्तुला मारा. इशिकच अल्लाह मेल्ली माणसा जिंदा करता आणि तुमका आपली निशानियो दाखडता. शायद तुम्ही वलखतले. ثم قست قلوبكم من بعد ذلك فهي كالحجارة أو أشد قسوة وإن من الحجارة لما يتفجر منه الأنهار وإن منها لما يشقق فيخرج منه الماء وإن منها لما يهبط من خشية الله وما الله بغافل عما تعملون. बीजी कहूं हे जे मग तुमचे दिल सख्त झाले. तुमचे दिल फातरा परिनाशे या तेजानु सख्त. तोकडी फातरा नयो फुटता आणि तोकडी फातरे फुटून पाणी येता आणि तोकडी फातरे अल्लाहचे खौफान खाल पडता आणि अल्लाह तुमच्या अमलान बेखबर नाही. أفتطمعون أن يؤمنوا لكم وقد كان فريق منهم يسمعون كلام الله ثم يحرفونه من بعد ما عقلوه وهم يعلمون. का तुम्ही ही उमेद धरवतात की ही माणसे तुमचेर इमान हाडतले हालांकि तेंचेतली थोकडी माणसे इसली वाटेत की अल्लाहचो कलाम ऐकतात आणि जाणून वळखून हेजेत उलट फेर करतात. وإذا لقوا الذين آمنوا قالوا آمنا وإذا خلا بعضهم إلى بعض قالوا أتحدثونهم بما فتح الله عليكم ليحاجوكم به عند ربكم أفلا تعقلون. आणि जेता ते इमान हरली माणसासरीन मिळतात बोलतात की आम्ही इमान हरले आणि जिता आपसात मिळतात बोलतात तुम्ही ह्यांचे यानी मुसलमानाकडे तीच आपणी सांगतात जे कोणतीच आपणे अल्लाह तुमका वाजह करून सांगलाटे. ही तुमच्या रब्बाकडे तुमचेर हुज्जत करूचा सबब का तुम्ही वलखे नाही. أولا يعلمون أن الله يعلم ما يسرون وما يعلنون. का ह्यांका कले नाही
की अल्लाह थंय निकवते असली चिजाचो को इल्म अशे आनी जाहीर करते असली चिजाचो को. ومنهم أميون لا يعلمون الكتاب إلا أماني وإن هم إلا يظنون. हेंचे तली थोकडी माणसे अनपड वाटेत. ते किताबा सिर्फ ख्वाहिशात बलूनकच वलखतात आणि ते सिर्फ गुमानकच करतात. فويل للذين يكتبون الكتاب بأيديهم ثم يقولون هذا من عند الله ليشتروا به ثمنا قليلا فويل لهم مما كتبت أيديهم وويل لهم مما يكسبون. जे कोण आपल्या हातीन किताब बरवतात बिजी बलतात की हो अल्लाह तर्फीन नाजिल जाल्लो हे जेन जराशी किंमत वसूल करूचा सबब त्यांचे सबब बर्बादी आणि हलाकत अशे हेन आपल्या हातीन बरवल्ला उपर हलाकत अशे आणि ह्यांची कमाई उपर हलाकत अशे. وقالوا لن تمسنا النار إلا أياما معدودة قل أتخذتم عند الله عهدا فلن يخلف الله عهده أم تقولون على الله ما لا تعلمون. आणि हेन दावा केले की उजो हरगिज आमचे बगलाको उंचे नाही आईलांको सिर्फ चंद दिसा सबब त्यांच्याकडे पूसा की का तुम्ही अल्लाहकडे कोणतो वादा घेतला हा की अल्लाह आपले वादाची खिलाफ वर्दी करूचेकच नाही या तुम्ही अल्लाह सिलसिलात तीच आपणी बलतात जे कोणती जापना बारात तुमका इल्म नाही. بلى من كسب سيئة وأحاطت به خطيئته فأولئك أصحاب النار هم فيها خالدون. बल्कि जे कोण गुनाह करता आणि तेजे भितरकच पडून राहता तेकच जहन्नमी तिंगा ते हमेशा हमेश रातले. والذين آمنوا وعملوا الصالحات أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون. बल्कि जे कोण गुनाह करता आणि तेजे भितरकच पडून राहता तेकच जहन्नमी तिंगा ते हमेशा हमेश रातले. وإذ أخذنا ميثاق بني إسرائيل لا تعبدون إلا الله وبالوالدين إحسانا وذي القربى واليتامى والمساكين وقولوا للناس حسنا وأقيموا الصلاة وآتوا الزكاة ثم توليتم إلا قليلا منكم وأنتم معرضون. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही बनी इस्राईलकडे ओहद घेतले की तुम्ही सिर्फ अल्लाहची इबादत करतले आणि मायबापा सरीन रिश्तेदारा सरीन यतीम आणि मिस्किना सरीन निक्को सुलूक करतले आणि माणसा सरीन सुगडेन जापा आणि नामाज कायम करा आणि जकात अदा करा. बिजी तोकडी माणसा सोडून तुम्ही पलटले आणि तुम्ही पाठ भोडूते वाटेत. وإذ أخذنا ميثاقكم لا تسفكون دماءكم ولا تخرجون أنفسكم من دياركم ثم أقررتم وأنتم تشهدون. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही तुमच्याकडे पक्का ओहद घेतले की आपसात एक दुसरा कत्ल करूचे नाही आणि एक दुसरा आपले इलाका टिकून बाहेर घालूचे नाही. बिजी तुम्ही कस हेजो इकरार केले आणि तुम्ही कस हेजी गवाही देते होते. ثم أنتم هؤلاء تقتلون أنفسكم وتخرجون فريقا منكم من ديارهم تظاهرون عليهم بالإثم والعدوان وإن يأتوكم أسارى تفادوهم وهو محرم عليكم إخراجهم أفتؤمنون ببعض الكتاب وتكفرون ببعض فما جزاء من يفعل ذلك منكم إلا خزي في الحياة الدنيا ويوم القيامة يردون إلى أشد العذاب وما الله بغافل عما تعملون. बिजी तुम्ही कस आपसात एक दुसराचो कत्ल करतात आणि आपले तली थोकडी माणसा आपले इलाका टिकून बाहेर घालतात आणि त्यांचे खिलाफ हक तलफी आणि ज्यादती करतात आणि जिथं ते तुमच्याकडे कैदी जाऊन येतात तुम्ही फिदिया देऊन त्यांना आजाद करतात. हालाकी तुमचेर त्यांना भेगर करूचे हराम करून गेले होते
का तुम्ही किताबचे एक हिस्सा उपर इमान धरवतात आणि दुसरे हिस्साचो इन्कार करतात? तुमचे तलो जे कोण इशी करता तेजे सबब ही दुनिया भितर का जलील आणि रुसवा जावचे सेवा बिजी का सजा आणि कयामते दिसा तेंका सख्तरीन आजाबा भितर घालून वतले. अल्लाह तुम्ही करते असले आमालान बेखबर नाही. أولئك الذين اشتروا الحياة الدنيا بالآخرة فلا يخفف عنهم العذاب ولا هم ينصرون. ही तीकच माणसे जे कोण आखिरत इकून दुनियाची जिंदगी तरजीह दिला हा तरी न त्यांच्या आजाबा भितर कमी करून वतली न त्यांची मदत करून वतली. ولقد آتينا موسى الكتاب وقفينا من بعده بالرسل وآتينا عيسى ابن مريم البينات وأيدناه بروح القدس أفكلما جاءكم رسول بما لا تهوى أنفسكم استكبرتم ففريقا كذبتم وفريقا تقتلون. आम्ही मूसा किताब दिले आणि त्यांचे पाठीर मुसलसल रसूला फेटवून दिले आणि ईसा बिन मरियमा मौजिजे दिले आणि आम्ही रुहुल कुदस जिब्राईल दरयान ह्यांची मदत केले. काबीजी हे जाल नाही की जिताको आम्ही कोणतो रसूल तुमच्याकडे तुमची मर्जीचे खिलाफ पैगाम घेऊन आले तुम्ही तकब्बुर केले. बल्ली जर रसूला तुम्ही झुटलवले आणि बल्ली जाना कत्ल केले. وقالوا قلوبنا غلف بل لعنهم الله بكفرهم فقليلا ما يؤمنون. आणि ते बल्ले की आमचे दिलात ताले पडून असे बल्कि ते कुफ्र करूचान अल्लाह त्यांचेर लानत कैलाटे ता सबब ते ईमान कस हडले नाही. ولما جاءهم كتاب من عند الله مصدق لما معهم وكانوا من قبل يستفتحون على الذين كفروا فلما جاءهم ما عرفوا كفروا به فلعنة الله على الكافرين. आणि जेता अल्लाह तर्फीन एक किताब यानी कुरान त्यांच्याकडे आयली जे कोणती किताब त्यांच्याकडे असली तालिमाची तसदीक करता हालांकि ते खुद ही किताब येऊन पुढे काफिराचे खिलाफ फताहची दुआ करते होते. इत्ता जे किता त्यांच्याकडे तेन वलखून असली किताब आयली हे जो इन्कार केले ता सबब काफिरा पर अल्लाहची लानत असे. بئس ما اشتروا به أنفسهم أن يكفروا بما أنزل الله بغيا أن ينزل الله من فضله على من يشاء من عباده فباءوا بغضب على غضب وللكافرين عذاب مهين. ही माणसे કેટલી खराब चीजे बदला आपलं सौदा केले की ते अल्लाह नाजिल केली किताबचो इन्कार करू लागले. ही जपणार जलून की अल्लाह जे कोणा पर चाहता आपलं फजल नाजिल करता ता सबब हेन अल्लाहचे बेइंतहा गजबाचे शिकार झाले आणि काफिरा सबब जिल्लतचो अजाब असे. وإذا قيل لهم آمنوا بما أنزل الله قالوا نؤمن بما أنزل علينا ويكفرون بما وراءه وهو الحق مصدقا لما معهم قل فلم تقتلون أنبياء الله من قبل إن كنتم مؤمنين. आणि जेता त्यांच्याकडे सांगून होता की जे काही अल्लाह नाजिल कैलाटे तेजे ऊपर ईमान हडा ते बोलतात आम्ही तीकच चीजा ऊपर ईमान हडताव जे काय आमचेर नाजिल करून गेली शे आणि ते हेजे अलावा बाकी चीजाचो इन्कार करतात. हालांकि तेकच हक असे आणि जे काय त्यांच्याकडे हक असे तेजी ही किताब तसदीक करता. तुम्ही पुसा अगर तुम्ही मुमिन वाटेत तरीन फुडले नबिया केका कत्ल कैले. ولقد جاءكم موسى بالبينات ثم اتخذتم العجل من بعده وأنتم ظالمون. बेशक मूसा तुमच्याकडे दलिलो घेऊन आले हे जे बावजूद तुम्ही हेन तूर गुळार गेला मग पड्डुआ माबूद केले आणि तुम्ही जुल्म करतले होते. وإذ أخذنا ميثاقكم ورفعنا فوقكم الطور خذوا ما آتيناكم بقوة واسمعوا
قالوا سمعنا وعصينا وأشربوا في قلوبهم العجل بكفرهم قل بئس ما يأمركم به إيمانكم إن كنتم مؤمنين. आणि तो वक्त आठव करा जेता आम्ही तुमच्याकडे वादा घेतले आणि तुमच्या उपर तूड गुडो आखलून धरवले आणि आम्ही तुमच्याकडे सांगले आम्ही जे काय तुमका दिला हा तुम्ही ते का मजबूती सरीन धरा आणि जापणे ऐका. ते बोलले आम्ही ऐकले लेकिन मानल नाही. ते कुफर करूच्यान त्यांचे दिलात पाड्डुवाची मोहब्बत भरून गेली होती. त्यांच्याकडे बला अगर तुम्ही मोमीन वाटेत तरी तुमचो इमान तुमका बदतरीन चीजाचो हुकूम देता. قل إن كانت لكم الدار الآخرة عند الله خالصة من دون الناس فتمنوا الموت إن كنتم صادقين. त्यांच्याकडे पूसा अगर आखिरतेचे घर दुसरी जावज माणसा सोडून सिर्फ तुमचे सबब कजाशे तरी मौताची तमन्ना करा अगर तुम्ही आपली जपना सच्चा वाटेत. ولن يتمنوه أبدا بما قدمت أيديهم والله عليم بالظالمين. ते आपले करतूत पलते मौताची हरगिज तमन्ना करूचे नाही आणि अल्लाह जालिम माणसान बराबर वलखून वाटे. ولتجدنهم أحرص الناس على حياة ومن الذين أشركوا يود أحدهم لو يعمر 1000 سنة وما هو بمزحزحه من العذاب أن يعمر والله بصير بما يعملون. आणि तुम्ही त्यांचे जिंदा राहूची ख्वाहिश सवस माणसापासून आणि मुश्रिक माणसापासून कोण ज्यादा पलतले. त्यांचे तलो हर माणूस 1000 वर्षे जिंदा राहूची ख्वाहिश धरवता अगर ही उमर मिल्लान कहूं ते का अजाबापासून वरून वसूचे नाही आणि अल्लाह तै करूचे हर हर काम पलते वाटे. قل من كان عدوا لجبريل فإنه نزله على قلبك بإذن الله مصدقا لما بين يديه وهدى وبشرى للمؤمنين. ए नबी तुम्ही सांगा जे कोण जिब्राईलचो दुश्मन वाटे ते का कलू कास की जिब्राईल अल्लाहचे हुकमान तुमचे दिलार हो कुरान नादिल केले. जे कोणती किताब ह्यांच्यानु फुडली किताबाची तसदीक करता आणि हे जेत इमान हळली माणसा सबब हिदायत आणि खुशखबरी असे. من كان عدوا لله وملائكته ورسله وجبريل وميكال فإن الله عدو للكافرين. जे कोण अल्लाह तेजे फरिश्ता तेजे रसूला आणि जिब्राईल आणि मिकाईलचो दुश्मन वाटे तरी यकीनन अल्लाह काफिराचो दुश्मन वाटे. ولقد أنزلنا إليك آيات بينات وما يكفر بها إلا الفاسقون. आम्ही तुमचेर वाज़ेह आयतो नाजिल कैला हा आणि हेजो इनकार फासिक माणसे सोडून कोणी करे नाही. أوكلما عاهدوا عهدا نبذه فريق منهم بل أكثرهم لا يؤمنون. त्यांचो हाल हो की जित्ताको ते कोणतो मुआयदा करतात तरी त्यांचेतली एक जमात ते का काढून उकवतात बल्कि त्यांचेतली अक्सर माणसे ईमान हडे नाही. ولما جاءهم رسول من عند الله مصدق لما معهم نبذ فريق من الذين أوتوا الكتاب كتاب الله وراء ظهورهم كأنهم لا يعلمون. आणि जेता ह्यांचेकडे अल्लाहचो एक रसूल ह्यांचेकडे असली तालिमाची तसदीक करतलो आयलो तेता हेले किताबची एक जमात अल्लाह तालाचे किताबा पाटी पट्टीर घातली जिशी के तेंका कन्यू कले नाय. واتبعوا ما تتلو الشياطين على ملك سليمان وما كفر سليمان ولكن الشياطين كفروا يعلمون الناس السحر وما أنزل على الملكين ببابل هاروت وماروت وما يعلمان من أحد حتى يقولا إنما نحن فتنة
فيتعلمون منهما ما يفرقون به بين المرء وزوجه وما هم بضارين به من أحد إلا بإذن الله ويتعلمون ما يضرهم ولا ينفعهم ولقد علموا لمن اشتراه ما له في الآخرة من خلاق ولبئس ما شروا به أنفسهم لو كانوا يعلمون. आणि ते सुलेमानाची हुकुमते वक्तार शैतानाचे मंतरा पाटीर पडले. सुलेमान कुफ्र कैल लाय हो सिर्फ त्यांचे ऊपर इल्जाम वतो लेकिन शैतान कुफ्र केले. ते माणसा जादू शिकवते होते आणि बाबिल गावात हारूत आणि मारूत दोन फरिश्ता ऊपर नादिल करून गेले. ते जे पाटीर पडले जे कोणते जादू अल्लाह तोड सबब नादिल केलो होतो. हालांकि कोणा कोण शिकवून पुढे ते सांगते होते की आम्ही यकीनन आजमाईस जाऊन राहता ता सबब तू कुफ्र करू नका. बीजी को माणसे त्यांच्याकडे इसलो इल्म शिकते होते जे कोणते इल्मान ते गवा मिलिये धर्मनी जुदाई घालते होते आणि ते अल्लाहची मर्जी बगैर कोणा को नुकसान देऊ शके नाही. आणि ते इसलो इल्म शिकते होते की ते जेन हेनका नुकसान जातलो होतो काही फायदा जातलो नव्हतो आणि हेनका कलता की जे कोण हे जे चक्कर भितर पडतलो आखिरत भितर ते जो कन्यू हिस्सा नाही आणि ते बल्ली खराब चीजेन आपलाक इकले काश नाही वलखते. ولو أنهم آمنوا واتقوا لمثوبة من عند الله خير لو كانوا يعلمون. अगर ते ईमान हडते आणि तक्वा इख्तियार करते तरीन अल्लाह तर्फीन मिलूचो सवाब केटली बेहतर राहतो काश त्यांका वलखदार राहतो. يا أيها الذين آمنوا لا تقولوا راعنا وقولوا انظرنا واسمعوا والكافرين عذاب أليم. ए ईमान हडली माणसानू तुम्ही राईना बलू नखात बलके उंदूर ना बला आणि ऐका काफिरा सबब बडलो दर्दनाक अजाब असे. खुलासा राईना आणि उंदुरनाचे मानी अरबी भितर एकच येणा आमचो खयाल धरवा लेकिन रॉईना जरा तांदून पडलान रॉईना जाता हे जे मानी अरबी भितर जाता आमची बोकड्यो चरुतलो. यहूद आणि मुनाफिकीन येऊन आमच्या नबियाकडे जरा तांदून बलते होते ता सबब अल्लाह हो लफ्ज सोडून हे मानीचो दुसरो लफ्ज बोलूचो हुकम दिलो. ما يود الذين كفروا من أهل الكتاب ولا المشركين أن ينزل عليكم من خير من ربكم والله يختص برحمته من يشاء والله ذو الفضل العظيم. अहले किताब तली काफिर माणसे आणि मुश्रिकीन पसंत करे नाय की तुमचेर तुमच्या रब्बा तर्फीन काही भलाई नाजिल जाओ आणि अल्लाह आपली रहमत सबब जे कोणा चाहता मखसूस करता आणि अल्लाह वडलो फजल करतलो वाटे. ما ننسخ من آية أو ننسها نأتي بخير منها أو مثلها ألم تعلم أن الله على كل شيء قدير. जे कोणते आयतो आम्ही मनसूख करता हूँ या अटो इसरवता हूँ हे जान बेहतर या इस पर इनकत नाजिल करता हूँ. का तुमका कले नाय कि अल्लाह ताला हर चीज़ों पर कादिर वाटे. ألم تعلم أن الله له ملك السماوات والأرض وما لكم من دون الله من ولي ولا نصير. का तुमका कले नाय कि अल्लाह जमीन आणि आसमानाचो मालिक वाटे आणि अल्लाह सिवा कोणी तुमचो हामी आणि मददगार नाय. أم تريدون أن تسألوا رسولكم كما سئل موسى من قبل ومن يتبدل الكفر بالإيمان فقد ضل سواء السبيل. का तुम्ही आपले रसूलाकडे इसले सवालात करू चाहतात जे किशी हेजानू पुढे मूसाकडे करून गेले होते. जे कोण ईमान सोडून कुफ्र इख्तियार करता तो नीट वाटेपासून भटकून वतलो. ود كثير من أهل الكتاب لو يردونكم من بعد إيمانكم كفارا حسدا من عند أنفسهم من بعد ما تبين لهم الحق فاعفوا واصفحوا حتى يأتي الله بأمره إن الله على كل شيء قدير.
अहले किताबची भल्ली माणसे आपले सम्मे हक वाजह जाऊचे बावजूद दिलीन हसद करते तुमका ईमान हडला मागीर काफिर करू चाहतात. तुम्ही हेंका माफ करा आणि नजरअंदाज करा यासारखे अल्लाह आपलो फैसला करो. बेशक अल्लाह हर चीजेर कुदरत धरवतलो वाटे. وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وما تقدموا لأنفسكم من خير تجدوه عند الله إن الله بما تعملون بصير. तुम्ही नामाज कायम करा आणि जकात देसा. जे काही नेकी तुम्ही आपले सबब पुढे फेटवून देतले अल्लाहकडे पलतले. यकीनन अल्लाह तुमच्या अमालान बाखबर वाटे. وقالوا لن يدخل الجنة إلا من كان هودا أو نصارى تلك أمانيهم قل هاتوا برهانكم إن كنتم صادقين. आणि हेन बोलतात की जन्नते भितर यहूद आणि नसाराकच वतले. ही ह्यांची ख्वाहिशो ही ह्यांच्याकडे सांगा की अगर तुम्ही सच्चा वाटेत तरी दलील हाडा. بلى من أسلم وجهه لله وهو محسن فله أجره عند ربه ولا خوف عليهم ولا هم يحزنون. हकीकत ही की जे कोण आपला अल्लाहच्या हवाले करता आणि नेक अमल करता ते जे रब्बाकडे तेजो अजर असे आणि त्यांचेर न खौफ रातलो आणि न ते गमगीन जातले. وقالت اليهود ليست النصارى على شيء وقالت النصارى ليست اليهود على شيء وهم يتلون الكتاب كذلك قال الذين لا يعلمون مثل قولهم فالله يحكم بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون. यहूद बोलतात की नसाराकडे कन्यू नाही आणि नसारा बोलतात की यहुदियाकडे कन्यू नाही. हालांकि ते किताब पढ़ते वाटेत. हीच आपली तिको माणसे बोलतात जे कोणाकडे इल्म नाही. ता सबब कयामते दिसा अल्लाह कस ह्यांचे झगडाचो फैसला करतलो. ومن أظلم ممن منع مساجد الله أن يذكر فيها اسمه وسعى في خرابها أولئك ما كان لهم أن يدخلوها إلا خائفين لهم في الدنيا خزي ولهم في الآخرة عذاب عظيم. ते जानू वडलो जालिम कोण जे कोण मिजगतिया भितर अल्लाहचो जिकीर करूच्या पासून रोखवतात आणि हेका वीरान करूची कोशिश करतात. हेंका मिजगतिया भितर अल्लाहचे खौफा बगैर दाखिल जाऊचो हक नाही. त्यांचे सबब दुनिया भितर को रुसवाई अशे आणि आखिरत भितर वडलो जबरदस्त अजाब अशे. ولله المشرق والمغرب فأينما تولوا فثم وجه الله إن الله واسع عليم. मशरिक आणि मगरिब अल्लाहचे कस जे काही तुम्ही आपलं रुख करतात तिंगा अल्लाह वाटे. यकीनन अल्लाह वडली उसाचो मालिक आणि हर चीजेचो इल्म धरवतलो वाटे. وقالوا اتخذ الله ولدا سبحانه بل له ما في السماوات والأرض كل له قانتون. आणि हेन बोलतात की अल्लाहची औलाद वाटे. तेजी जात बिलकुल पाक अशे बल्कि जमीन आणि आसमानाची मिल्कियत तेजिकत अशे सम्यू तेजे फर्मा बरदार वाटे. بديع السماوات والأرض وإذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون. तो आसमाना आणि जमिनीये कायनातून पैदा केल्लो आणि जेता तो कोणतो फैसला करता तरीन तो बोलता जा तरीन जाता. وقال الذين لا يعلمون لولا يكلمنا الله أو تأتينا آية كذلك قال الذين من قبلهم مثل قولهم تشابهت قلوبهم قد بينا الآيات لقوم يوقنون. आणि जाहिल माणसे बोलतात अल्लाह खुद आमचे सरीन जापे नाही के का या आमच्याकडे कोणती निशाणी ये नाही के का. ही कस जापणे ह्यांच्यानो फुडली माणसे को बल्ले होते. ह्यांचे आणि त्यांचे दिल एकच आणि आम्ही यकीन करतली माणसा निशाणी वाजह करून बयान केला हा. إنا أرسلناك بالحق بشيرا ونذيرا
ولا تسأل عن أصحاب الجحيم. ए नबी, आम्ही तुमका हक देऊन खुशखबरी देतलो आणि भिवळवतलो करून फेटवून दिला हा, आणि जहन्नमी माणसा बारा तुमचेकडे सवाल करून वसूचे नाही. ولن ترضى عنك اليهود ولا النصارى حتى تتبع ملتهم قل إن هدى الله هو الهدى ولئن اتبعت أهواءهم بعد الذي جاءك من العلم ما لك من الله من ولي ولا نصير. यहुदी आणि ईसाई तुमचेन हरगीज खुश जाऊचे नाही, जेता सर तुम्ही त्यांचे तरीकार चालूचे नाही. बेशक हिदायत तीकस जे कोणती अल्लाहची हिदायत असे. बीजी तुमच्याकडे इल्म आयला मक्कम अगर तुम्ही ह्यांची ख्वाहिशात पटीर वतले तरीन अल्लाह मुकाबिला तुमचो कोण हामी आणि मददगार रावचे नाही. الذين آتيناهم الكتاب يتلونه حق تلاوته أولئك يؤمنون به ومن يكفر به فأولئك هم الخاسرون. जे कोण आम्ही किताब दिला हा ते तेजी तिशिकच तिलावत करतात जिशी पळूचो हक असे, तैकच हे जे ईमान हरतात, आणि जे कोण हे जो इन्कार करतात यकीनन तैकच नुकसान बितर वाटेत. يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين. ए बनी इस्राईल, तुम्ही मुझे ते एहसानात आठव करा जे काय मी तुमचेर कैलाटे, आणि मी तुमका सगळी दुनिया पर फजिलत दिलो होतो. واتقوا يوما لا تجزي نفس عن نفس شيئا ولا يقبل منها عدل ولا تنفعها شفاعة ولا هم ينصرون. आणि ते दिसान भिया जे कोणते दिसा कोणी कोणाचे कामा येऊचे नाही, न कोणाचो फिदिया कबूल करून वतलो, न कोणाची सिफारिश कोणा कामा पडतली, आणि न त्यांची मदत करून वतली. وإذ ابتلى إبراهيم ربه بكلمات فأتمهن قال إني جاعلك للناس إماما قال ومن ذريتي قال لا ينال عهد الظالمين. आणि तो वक्त आठव करा जेता इब्राहिमा त्यांचो रब चंद जापनान आजमवलो होतो, ते तेजे भितर पुरा उतरले. तेता अल्लाह बल्लो की मी तुमका सवस माणसाचो इमाम करतलो वाटे. ते पुसले आणि मुझी चढवा. अल्लाह बल्लो मोजो वादा जुल्म करतला सरी नाही. إذ جعلنا البيت مثابة للناس وأمنا واتخذوا من مقام إبراهيم مصلى وعهدنا إلى إبراهيم وإسماعيل أن طهرا بيتي للطائفين والعاكفين والركع السجود. आणि आम्ही बैतुल्ला सवस माणसा सबब मरकज आणि अमनचो ठाव कैला हा, आणि आम्ही माणसा हुकम दिले की मकामे इब्राहिम नवजेचो ठाव करा, आणि आम्ही इब्राहिमा आणि इस्माईला ही जिम्मेदारी दिले की मोजे घरा तवाफ करतला, एतिकाफ करतला, आणि रुकू आणि सद्दा करतला सबब पाक आणि साफ धरवा. وإذ قال إبراهيم رب اجعل هذا بلدا آمنا وارزق أهله من الثمرات من آمن منهم بالله واليوم الآخر قال ومن كفر فأمتعه قليلا ثم أضطره إلى عذاب النار وبئس المصير. इब्राहिम बल्ले, ए रब्बा, ही गावा अमनचे गाव कर, आणि हिंगा रातली माणसा जे कोण अल्लाह आणि आखिरते मानतात त्यांका हर किस्माचे फल फ्रूटची रोजी करून दे. अल्लाह बल्लो, आणि जे कोण इन्कार करतले त्यांका कोण जराशी साजो सामान देतलो, बिजी में त्यांका तांदून जहन्नमात घालतलो, आणि हो बदतरीन अंजाम. وإذ يرفع إبراهيم القواعد من البيت وإسماعيل ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم. आणि तो वक्त आठव करा जेता इब्राहिम आणि इस्माईल बैतुल्लाहचो पाया हलते होते, आणि ते वक्तार ही दुआ केले होते, ए आमचो रब, तू आमची ही खिदमत कबूल कर, बेशक तूकच सावध दापणी ऐकतलो
आणि वलखतलो वाटे. ربنا وجعلنا مسلمين لك ومن ذريتنا أمة مسلمة لك وأرنا مناسكنا وتب علينا إنك أنت التواب الرحيم. ए आमचो रब, आमकां दोगीको आपलो फर्माबरदार कर आणि आमची नसल टिकून एक फर्माबरदार उम्मत पैदा कर आणि आपली इबादतेचे अरकान यानी मनासिक आमकां दाखड आणि तू आमची कोताहियो माफ कर. बेशक तू व्हडलो तौबा कबूल करतलो आणि बल्ली रहम करतलो वाटे. ربنا وبعث فيهم رسولا منهم يتلو عليهم آياتك ويعلمهم الكتاب والحكمة ويزكيهم إنك أنت العزيز الحكيم. ए आमचो रब, आणि हेंचे तलान हेंचे हरी एक इसलो रसूल फेटवून दे जे कोण हेंचे साम्य तुझे आयतो पडतलो, हेंका किताब आणि हिकमतची तालीम देतलो आणि हेंचो तजकिया करतलो. बेशक तूकच गालिब येतलो आणि वडलो हिकमत वालो वाटे. ومن يرغب عن ملة إبراهيم إلا من سفه نفسه ولقد اصطفيناه في الدنيا وإنه في الآخرة لمن الصالحين. इब्राहिमचे तरीकान तोकच बेरगबत राहता जे कोण बेवकूफ आणि हेमक वाटे आणि आम्ही त्यांका दुनियात मुंतखब कैले होते आणि ते आखिरत भितर सालिहीन भितर रातले. إذ قال له ربه أسلم قال أسلمت لرب العالمين. तो वक्त अटव करा जे के हेंचो रब हेंचेकडे बल्लो फर्मा बरदार जा, तेता ते जवाब दिले मी रब्बुल आलमीनचो फर्मा बरदार झालो. ووصى بها إبراهيم بنيه ويعقوب يا بني إن الله اصطفى لكم الدين فلا تموتن إلا وأنتم مسلمون. इब्राहिम आणि याकूब आपली चळवा हिकच वसियत कैले. चळवानू अल्लाह तुमचे सबब हे दीनाचो इंतिखाब कैलाटे ता सबब तुम्ही इस्लाम उपर कस मरुकास. أم كنتم شهداء إذ حضر يعقوب الموت إذ قال لبنيه ما تعبدون من بعدي قالوا نعبد إلهك وإله آبائك إبراهيم وإسماعيل وإسحاق إلها واحدا ونحن له مسلمون. का तुम्ही याकूब इंतिकाल पहुंचे वक्तार वते जे के ते आपली चळवाकडे पुसले ए मोजी चळवानू मोजे मग तुम्ही कोणाची इबादत करतले. ते जवाब दिले आम्ही तुमचे माबुदाची इबादत करतले आणि बापदादा इब्राहिम इस्माईल इसहाकचे माबुदाची एकच माबुदाची आणि आम्ही तेजेकच फर्माबरदार वाटेव. تلك أمة قد خلت لها ما كسبت ولكم ما كسبتم ولا تسألون عما كانوا يعملون. ती एक जमात वती गुजरून गेली जे काही ते अमल कैले त्यांचे सरीन आणि जे काही तुम्ही अमल कैले तुमचे सरीन जे काही ते कैला हा ते जे बारा तुमच्याकडे पुसून वसूचे नाही. وقالوا كونوا هودا أو نصارى تهتدوا قل بل ملة إبراهيم حنيفا وما كان من المشركين. ते बोलतात तुम्ही यहुदी या नसरानी जाया तुमका हिदायत मिळतली. ए नबी तुम्ही सांगा की सिर्फ अल्लाह हरी मुतवज्जा जातली इब्राहिमची मिल्लत अपनवकास आणि ते शिर्क करतला तले नव्हते. قولوا آمنا بالله وما أنزل إلينا وما أنزل إلى إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط وما أوتي موسى وعيسى وما أوتي النبيون من ربهم لا نفرق بين أحد منهم ونحن له مسلمون. ए मुसलमान माणसानू तुम्ही सांगा आम्ही अल्लाह उपर ईमान हाडले आणि आमचेर नादिल करून गेल्ली चिजा उपर आणि इब्राहिम इस्माईल इसहाक याकूब आणि त्यांची चळवा उपर नादिल करून गेले आणि जे काही मूसा ईसा आणि दुसरे सवत नबियात त्यांचे रब्बा तर्फीन देऊन गेला हा आम्ही त्यांचे कोणा धर्मने फरक करे नाव आणि आम्ही अल्लाहचे कस फर्माबरदार वाटेव.
فإن آمنوا بمثل ما آمنتم به فقد اهتدوا وإن تولوا فإنما هم في شقاق فسيكفيكهم الله وهو السميع العليم. अगर ते तुम्ही ईमान हडला परीन ईमान हडतले तरीन हिदायत उपर येतले. अगर ते तोड बनवतले तरीन झगडा करूचार मुसीर वाटेत. तरीन अल्लाह तुमचे तर्फीन तेंका पलोवन घेतलो आणि तो हर जापणी ऐकतलो आणि हर चीजेन वाकिफ वाटे. صبغة الله ومن أحسن من الله صبغة ونحن له عابدون. तुम्ही अल्लाहचो रंग इख्तियार करा आणि अल्लाहचे रंग पासून निको रंग कोणाचो जाऊ शकता आणि आम्ही तेजी कस इबादत करतले वाटे. قل أتحاجوننا في الله وهو ربنا وربكم ولنا أعمالنا ولكم أعمالكم ونحن له مخلصون. ए नबी तुम्ही त्यांका पुसा का तुम्ही अल्लाह बारात आमचे सरीन जुस्तात हालांकि तोकच आमचो आणि तुमचो रब. आमचे अमाल आमचे सरीन आणि तुमचे अमाल तुमचे सरीन आणि आम्ही तेजे मुखलिस वाटे. أم تقولون إن إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط كانوا هودا أو نصارى قل أأنتم أعلم أم الله ومن أظلم ممن كتم شهادة عنده من الله وما الله بغافل عما تعملون. या तुम्ही हे बोलतात की इब्राहिम इस्माईल इसहाक आणि त्यांचे औलाद यहुदी आणि नसरानी होते. ए नबी तुम्ही पुसा तुमका ज्यादा इल्म आशे का अल्लाह. तेजान उडलो झुटो कोण जाऊ शकता जे कोण ती गवाही निकवता जे कोण ते अल्लाहकडे चान तेजेकडे येऊन असे आणि अल्लाह तुमच्या अमालान गाफिल नाही. تلك أمة قد خلت لها ما كسبت ولكم ما كسبتم ولا تسألون عما كانوا يعملون. ती एक जमात होती गुजरून गेली. जे काही ते अमल केले त्यांचे सरीन आणि जे काही तुम्ही अमल केले तुमचे सरीन. जे काही ते कैला हा तेजे बारा तुमचेकडे पुसून वसूचे नाही.